तुझे स्वप्न पूर्ण होताना तूच दूर निघून गेलीस. तुझे स्वप्न पूर्ण होताना तूच दूर निघून गेलीस. ज्या शिखरावर मला पाहायचे होते तिथे पोचण्याआधीच साथ सोडलीस. माझे आयुष्य तुझ्यापासूनच सुरू झाले. आज मी पार कोलमडून गेलोय. तुझे जग आमच्या भोवतीच फिरायचे. आज मी मात्र एकटा आणि पोरका झालोय. माझी पहिली खेळण्यातली गाडी तूच मला घेऊन दिलीस. माझी पहिली खेळण्यातली गाडी तूच मला घेऊन दिलीस. आईबाबांचा विरोध असतानाही तूच माझे सगळे हट्ट पुरवलीस. आज माझ्या पहिल्या खर्च्या गाडीतून तुला अखेरचा निरोप देताना मन आतून तुटतंय. आज माझ्या पहिल्या खर्च्या गाडीतून तुला अखेरचा निरोप देताना मन आतून तुटतंय. माझे हात थरथरत आहेत आजी आणि हे काळीज अगदीच पिळवटतंय. माझे सगळे नखरे तू नेहमी हसत हसत सहन केलेस. माझे सगळे नखरे तू नेहमी हसत हसत सहन केलेस. माझ्या चुकांना पाठीशी घालत माझ्या वेड्या स्वप्नांना तू बळ दिलेस. रिझल्टच्या दिवशी माझ्यासाठी आता तो गोड शिरा कोण बनवणार? रिझल्टच्या दिवशी माझ्यासाठी आता तो गोड शिरा कोण बनवणार? माझ्या यशाचं कौतुक करत माझ्यावरून तो मायेचा हात कोण ग फिरवणार? मी पार्टीला गेलो की उशिरापर्यंत काळजीने तुझे फोन यायचे. मी पार्टीला गेलो की उशिरापर्यंत काळजीने तुझे फोन यायचे. टीव्ही बघताना सोफ्यावर झोपून गेलो की अंगावर आपोआप पांघरून येऊन पडायचे. मला हवं तेव्हा स्वतःच्या हाताने तुम्हाला प्रेमाने घास भरवायचीस. मला हवं तेव्हा स्वतःच्या हाताने तू मला तो प्रेमाचा घास भरवायचीस. आणि ट्रिपला जाताना मात्र माझ्या खिशात 500ची नोट गुपचूपपणे टाकायचीस. दार उघडताच समोर सोफ्यावर बसलेली तुझी वाट पाहणारी ती मूर्ती दिसायची. दार उघडताच समोर सोफ्यावर बसलेली वाट पाहणारी तुझी ती मूर्ती दिसायची. स्वतःला चालता येत नसलं तरी तू आग्रहाने मला जेवण वाढायचीस. मी आईबाबांवर कधी ओरडलो तर तूच मला हक्काने रागवायचीस. मी आईबाबांवर कधी ओरडलो तर तू मला हक्काने रागवायचीस आणि नंतर जवळ घेऊन त्यांचा आदर कर अशी प्रेमाने समजूत देखील काढायचीस. मी मोठा व्हावा, यशस्वी व्हावा हीच तुझी एकुलती एक आस होती. मी मोठा व्हावा, यशस्वी व्हावा हीच तुझी एकुलती एक आस होती. मला जे हवं ते मिळताना पाहण्याची तुझी ती दडपड मात्र काही खासच होती. तुझ्यासारखी निस्वार्थी व्यक्ती मी आजवर कधी पाहिली नाही. तुझ्यासारखी निस्वार्थी व्यक्ती मी कधी आजवर पाहिली नाही. स्वतःसाठी कधीच काही मागितले नाहीस. नेहमी इतरांसाठी प्रार्थना केलीस. गेल्या महिन्यात तुझा तो आजारपणाचा संघर्ष मला पाहवला नाही. गेल्या महिन्यात तुझा तो आजारपणाचा संघर्ष मला काही पाहवला नाही. पण तुला वाचवण्यासाठी मी माझा एकही प्रयत्न कधी सोडला नाही. कळत नकळत माझ्याकडून कधी तुझे मन दुखावले असेल, कळत नकळत कधी माझ्याकडून तुझे मन दुखावले असेल तर मला मोठ्या मनाने माफ कर आजी. तुझी क्षमा माझ्या दुःखांवर फुंकर घालेल. तू आम्हाला असे एकटे सोडून गेलीस याचे आम्हा सर्वांना खूपच दुःख वाटतंय. तू आम्हाला असे एकट्याने सोडून गेलीस याचे आम्हाला खूपच दुःख वाटतंय. तुझ्या नसण्याने मात्र हे पूर्ण घरच मोकळं वाटतंय. पण स्वर्गात तुला पुन्हा पाहून दादा मात्र नक्कीच सुखावले असतील. दादा म्हणजे आमचे आजोबा बरं का. पण स्वर्गात तुला पुन्हा पाहून दादा मात्र नक्कीच सुखावले असतील. तुला पुन्हा त्यांच्या सोबत पाहून ते तिथेही मिश्किलच हसले असतील. तुझ्या जाण्याने आजी मी आतून पूर्ण कोलमडलोय. तुझ्या जाण्याने आजी मी आतून पूर्ण कोलमडलोय. तुझ्या नसण्याच्या दुःखात मी आज पार हरवलोय. तरीही तू दाखवलेल्या मार्गावर मी नेहमीच चालत राहीन व मोठा होईन. तरीही तू दाखवलेल्या मार्गावर मी कायम चालत राहीन आणि नक्कीच मोठा होईन. तुझी शिकवण आणि आठवण मी कायम सोबत ठेवीन. आय लव्ह यू आजी. तू कायम राहशील माझ्या हृदयात. आय लव्ह यू आजी. तू कायम राहशील माझ्या हृदयात. आज, उद्या आणि माझ्या उरलेल्या संपूर्ण आयुष्यात.